अपन अत्यंत महत्त्वाची अपडेट पाहतो, हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहा। अजूनही आतापर्यंत आपण चॅनल जर सबस्क्राइब केलं असेल सबस्क्राइब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा। निश्चित यूट्यूबच्या नोटिफिकेशनमध्ये सतत नवनवीन अपडेट आपल्याला पाहायला मिळतील। पाहूया सविस्तर। 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, परीक्षेसंदर्भात शिक्षण मंत्र्यांचा मोठा निर्णय। दुसरी बातमी आहे, अनाधिकृत शाळा बंद करून त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार, शिक्षण मंत्री दीपक केसरकर। राज्यातील 10वी 12वीच्या परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची अपडेट आहे। 10वी आणि 12वी बोर्डाच्या परीक्षा वर्षातून दोनदा देणे बंधनकारक असणार नाही, असे विधान केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांनी केले। विद्यार्थी फक्त एकदाच बोर्डाच्या परीक्षेला बसू शकतात। विद्यार्थ्यांमध्ये एकाच संधीच्या भीतीमुळे निर्माण होणारा ताण कमी करण्यासाठी वर्षातून दोनदा परीक्षा प्री बोर्ड आणि बोर्ड घेतली जाईल, पण सर्व विद्यार्थ्यांसाठी ते बंधनकारक नसेल, असे केंद्रीय शिक्षण मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे। परीक्षेसाठी मी पूर्णपणे तयार आहे असे विद्यार्थ्याला वाटत असले आणि परीक्षेच्या पहिल्या सेटमध्ये मिळालेल्या गुणावर तो समाधानी नसेल तर तो पुढील परीक्षेत न बसण्याचा निर्णय घेऊ शकतो, असे धर्मेंद्र प्रधान म्हणाले। कोटामधील विद्यार्थ्यांच्या आत्महत्येचा वाढत्या घटनाबद्दल त्यांनी चिंता व्यक्त केली। मुलांना तणावमुक्त वातावरण देणे ही आमची जबाबदारी आहे, आम्ही त्यासाठी सातत्याने काम करत आहोत, असे ते म्हणाले। शैक्षणिक आणि व्यावहारिक कौशल्यामध्ये समन्वय, नवीन पिढीला 21व्या शतकातील कार्यस्थळासाठी तयार करण्यासाठी शिक्षण आणि कौशल्य विकास मंत्रालय एकत्रितपणे काम करत आहेत। हे उद्दिष्ट साध्य करण्यासाठी आम्ही विद्यार्थ्यांना शैक्षणिक आणि व्यावहारिक दोन्ही कौशल्य प्रदान करण्यासाठी समन्वय निर्माण करत आहोत, असे धर्मेंद्र प्रधान यांनी म्हटले। दुसरी बातमी आहे, राज्यातील 661 खासगी शाळा अनाधिकृत गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू, दीपक केसरकर यांची माहिती। खासगी व्यवस्थापनाद्वारे चालवण्यात येणाऱ्या 661 शाळा अनाधिकृत असून सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे। या शाळा बंद करून त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करून दंड आकारण्याचे निर्देश देण्यात आले आहे। त्यापैकी 78 शाळा बंद करून त्यातील 6308 विद्यार्थ्यांचे समायोजन करण्यात आले आहे, अशी माहिती शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी विधानसभेत लेखी उत्तरात दिली।